बघा मी तर काय दादांच्या ह्याला आलो होतो, पण माझी एक श्रद्धांजली वाहतो त्यांना, म्हणून फक्त एक मुकडा गातो, आईसाठी गातो. आहो मन वाऱ्यावरी पडत, काय म्हणायचं त्या दादांसाठी म्हणायचंय मला. एवढं भाऊ लक्ष देऊन ऐक, ऑनलाईन गातो, लक्षात तर नाही मला, पण मी आता माझ्या डोक्याने काय आहो मन वाऱ्यावरी पडत, एका जागी बसला. आहो मन वाऱ्यावरी पडत, एका जागी बसला. तर मला हे सगळं स्वर्ण पाहून हे एवढं जागरण चाललंय तुमचं, बर्थडे चाललाय, पण ह्याच्यामध्ये मला काहीतरी कमी वाटते, काहीतरी कमी वाटते एका गोष्टीची, म्हणून मी ते सांगतोय आणि ते आठवून मी हे गायचा प्रयत्न करतोय. आहो मन वाऱ्यावरी पडत, एका जागी बसला. पण मला जगे सारं दिसतं माझा दादा दिसला. प्रत्येकाच्या अंतकरणातला शब्द सांगतो मी इथं, कारण इथं सगळे दिसतात मला. आता माझं गणगोत पण आहे, माझे सगळे गणगोत आहे इथं, आणि ज्याच्या त्याच्या मनामध्ये तेच चाललंय इथं.